नमस्कार, संपदा किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण सर्दी कफ झाल्यावर सासूबाई माझ्या जे दूध बनवायच्या त्याची रेसिपी आज मी शेअर करणार आहे। चला तर आपण आज कशा बनवायच्या ते पाहू। ही आहे हळद, हे लवंग घेतले आणि ही सुंठ आहे। ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला लागणार आहेत, पण ह्या तिन्ही एवढ्या लागणार नाही आहेत। आपण एका कपाचंच बनवणार आहोत, तर आपल्याला ही एवढी हळद लागेल आणि हे एवढं सुंठ लागेल। हे सुंठ खूप तिखट असल्यामुळे याचं प्रमाण कमी घेतलं आहे मी। हे एवढंच लागेल आपल्याला। आणि आपल्याला लागतील 2 लवंगा। आता काय करायचं आहे, हा छोटासा सुंठ, लवंग आणि हा हळद, हे तिन्ही गोष्टी आपल्याला भाजायच्या आहेत गॅसवर। आणि बाकीचं जे थोडं थोडं उरलं आहे ना, म्हणजे 1 लवंग, हळद आणि छोटासा सुंठाचा तुकडा, हा कच्चाच ठेवायचा आहे। या तिन्ही गोष्टी भाजायच्या आहेत आणि बाकीचं तसंच ठेवायचं आहे। 1.5 कप गाईचं दूध घेतलं, गॅस लावून घेतला। आता ही 1 लवंग आपण गॅसवर भाजून घेऊया। आता हा जो हळदीचा तुकडा आहे तो सुद्धा भाजून घेऊया। थोडा काळपटच ठेवायचा आहे, याला काळपटच करायचं आहे। आणि हे सुंठ आहे ते सुद्धा भाजून घेऊया। आता आपण ह्याच्यात कच्चे ठेवलेले लवंग, सुंठ आणि हळद हे टाकून हे आपण आता बारीक करून घेणार आहोत। हा असा कुटून झाला आहे आपला मसाला, थोडा जाडसरच आहे। गॅसवर पातेलं ठेवून गॅस लावून घेतला मी। हे जे दूध आहे हे टाकून घेऊया, 1.5 कप दूध आहे, टाकून घेऊया। आणि हा मसाला सगळाच टाकूया, कारण तो एका कपाचाच आहे। थोडंसं ढवळते आणि 5 मिनटं आपल्याला तसंच छान उकळी आली आहे। आता छान कलर आला आहे हळदीचा। आणखी 5 मिनटं आपण ह्याला असंच ठेवूया। आणखी 5 मिनटं झाली आहेत। आता आपण हे गाळून घेऊया। आणि आवडत असेल तर आपण गूळ टाकून घेऊया याच्यात। गूळ थोडासा नंतरच टाकायचा असतो, नाहीतर मग दूध फाटून जाईल। आणि जे डायबिटीज पेशंट आहेत त्यांनी बिना गुळाचंच टाकून प्यावे। हे दूध रात्री झोपताना प्यायल्याने कफवर, सर्दीवर बराच फरक पडतो। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आणि संपदा किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।